उद्याची पर्वा नाही आजची फिकर, ना उद्याची पर्वा नाही आजची फिकर, आहे तिथे जगू होऊन या बेफिकर, फिर न मिलेगी ये जिंदगी। छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा छापा काटा जिंदगी ही आपली। नमस्कार, मी गौरव चाटी, अल्ट्रा मीडिया अँड एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडसाठी आत्ताच छापागाटा हा टायटल ट्रॅक रेकॉर्ड केला, छापागाटा गाण्याचा। छापागाटा तुम्ही इमॅजिन करू शकाल, छापागाटा नाव जेव्हा आपण ऐकतो तेव्हा काहीतरी धमाल कॉमेडी असं ऐकायला येतं, तुम्हाला पण माहिती असेल। जस्ट आदर्श दयानी गाणं गायलेलं आहे, टायटल सॉन्ग, ज्याला शिवमनी शब्द दिला आहे, शिवम बारपांडे, आणि मी त्याचं संगीत केलेलं आहे। ॲक्च्युली सरांनी स्टोरी सांगितल्यावरच ती धमाल आहे आणि ती धमाल होणार आहे हे पहिलेच माहिती झालं होतं। काही नाही, आम्ही धमालच केली आहे आणि आदर्श यांनी उस पे चार चांद लगा दिए आहे, असं सुरू आहे छापागाटा। अल्ट्राबरोबर म्हणजे बरेच कामं करतो आहे, म्हणजे माझं भाग्य आहे की बरेच कामं अल्ट्राबरोबर करायला मिळतं। मला वाटतं की याच्या आधी अभिजिताकडे गायलो, म्हणजे कुलस्वामिनीला गायलो आहे, त्याच्या आधी पण सावरकरांचा काहीतरी प्रोजेक्ट आम्ही केला, भरपूर प्रोजेक्ट केले, आणि नेहमी एकदम नीट अँड क्लीन अल्ट्राचे प्रोजेक्ट असतात, पटापट होतात, पटापट रिलीज होतात, जे सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांना ऐकायला मिळतात, बघायला मिळतात। हा पण तसंच ऐकायला मिळणार, बघायला मिळणार आणि धमाल होणार। सगळ्यांनाच माहिती आहे की एकदा सांगितलं की कॉमेडी पिक्चर आहे, ते म्हणतात की सगळेजण म्हणतात की एकदा लोकांना जर इमोशन्स थ्रू रडवायचं आहे तर ते अगदी सोपं आहे, पण हसवायचं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक हॅपीनेस आणायचं आहे तर ते जरा कठीण असतं। पण ते सरांनी स्टोरी सांगितल्यावर ते तितकंच सोपं होऊन गेलं, पटापट ते स्टोरी सांगता अच्छा ही लाईन अशी कंपोज होत आहे, ही लाईन अशी येत आहे डोक्यात, ती लाईन तशी येत आहे। तर छापागाटाचे प्रत्येक पहलू दिसले पाहिजे म्हणून मी ते म्हणजे हुक लाईनमध्येच जर आपण बघितलं तर छापा काटा इकडे साडायला पहिले हॅपी होतं, छापा काटा जिंदगी ही आपली। ती म्हणजे म्हणतात ना की दोन्ही हार्मोनियमच्या पांढरे आणि काळेस्वर दोन्ही जेव्हा येतात, त्या बटन्स जेव्हा येतात, त्या रीड जेव्हा येतात, तेव्हाच ते गाणं सुरेल बनतं, तीच मजा आली। गाणं आम्हाला माहिती नव्हतं की आदर्श दा गाणार आहे, मग सरांनी ज्या दिवशी सांगितलं की नाही आदर्श दा गाता, म्हटलं सर आदर्श दा केले हे बनाय गाणं, कारण ते गाण्याची ठेवणच तशी आहे, त्या पद्धतीचं गाणं आहे, आणि त्यांनी पण इतक्या सुंदर पद्धतीने गायला आहे ते, एकदम ते ऐकायला मजा येईल तुम्हाला सगळ्यांना। आजची या सेकंड यंत्रामध्ये काहीतरी मस्त एक जागा त्यांनी सहजतेने घेतली, साध्या मनाची ही बात खास रे, जिओर जिने दो हाच ध्यास रे, अरे साध्या मनाची ही बात खास रे, जिओर जिने दो असं काहीतरी त्यांनी तेजे स्टाईलने घेतलं, ते आपसूक आलं आणि ते शब्द पण तसेच होते, ती एक मला मजा आली, अरे नाही हेच आपल्याला हवं आहे, अपेक्षित आहे। साध्या मनाची ही बात खास रे, जिओ और जिने दो हाच ध्यास रे, अरे साध्या मनाची ही बात खास रे, जिओ और जिने दो हाच ध्यास रे, टेंशनला विसरून तू पुन्हा हास रे, शाबाशी कधी आणि कधी लात रे, फिर न मिलेगी ये जिंदगी। छापा काटा जिंदगी ही आपली। छापा काटा जिंदगी ही आपली। छापा काटा जिंदगी ही आपली। प्रेक्षकांना हे सांगायचं की अगदी मनापासून सांगतो आहे, पिक्चर मस्त बनलेला आहे, संदीप नवरे सरांनी खूप सुंदर बनवलेला पिक्चर आहे, अल्ट्रा मीडिया अँड एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेडनी निर्मिती केली आहे पिक्चरची, त्यामुळे ही पर्वणीच आहे तुमच्यासाठी। मला वाटतं मकरन सर आहेत, त्यानंतर मोहन जोशी सर आहेत, इतकी मोठी मोठी कास्ट आहे आणि इतका सुंदर तो बनलेला आहे, कारण बॅकग्राऊंड माझा मित्रच करतो, तो सांगतो की नाही प्रत्येक सीन करताना त्याला किती मजा येत आहे हे करताना, बॅकग्राऊंड म्युझिक करताना कॉमेडी आहे, मस्तपैकी मजा येणारा चित्रपट आहे, त्यातली गाणी पण सुंदर आहेत सगळी, तर तुम्ही सगळेजण आवर्जून बघा चित्रपट बघायला जा, गाणी ऐका आणि एन्जॉय करा। मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा।